मित्रांनो, हा आहे फायर फायटिंग रोबोट. याला आपण बाहेरून तीन कंपोनंट वापरले आहे. एक आहे फायर सेन्सिंग आणि एक नोझल आणि इनलेट पोर्ट. इनलेट पोर्ट हे आपण वरती दिलेलं आहे. आतमध्ये याच्या आतमध्ये एक टँक, याच्या आतमध्ये एक ही एक टँक आहे. टँक मध्ये आपण एक मोटर लावलेली आहे. मोटर ही कनेक्ट केलेली आहे इनलेट पोर्ट. इनलेट पोर्टला आपण याच्यासाठी आपण एक दोन बॅटरी वापरलेला आहे ते पुढं त्याला हे करण्यासाठी. आणि एक आर्डिनो पोर्ट वापरलेला आहे. आर्डिनो पोर्ट वापरलेला आहे आणि हे ब्लूटूथ सेन्सर वापरलेले आहे. ब्लूटूथ सेन्सर हे फायर फायटिंग रोबोट हे आपण ब्लूटूथ करतो. म्हणजे म्हणजे आपण रिमोट थ्रू हे कंट्रोल करतो. ते कनेक्ट हे याला ब्लूटूथला कनेक्ट होतं. आपण ब्लूटूथ हे मोबाईलला कनेक्ट होतं आणि आर्डिनो पोर्ट हा प्रोसिजर आहे. हे प्रोसिजर करतं. इथून इथे आपल्याला हे आपल्याला डायरेक्शन प्रोव्हाइड करतं. फॉरवर्ड बॅकवर्ड डाऊनवर. आणि इथं आहे हे सेन्सर. हे सेन्सर सेन्सर थ्रू हे सेन्स करतं. सेन्स करतं हे आग. आणि ते हे सेन्सर सेन्सर एक मोटरला कनेक्ट राहतं. आणि मोटर हे याच्यामध्ये थोडी मोटर राहते. ती मोटर आग सेन्स झाल्यावर लगेच हे नोझल थ्रू हे नोझलनी काय बंद कर आग सेन्स करतं. आणि त्याच्या आगावर पाणी फेकितं. बस कर. आणि सेन्सर हे कनेक्ट राहतं हे आर्डिओनोला. आर्डिओनो हे प्रोसेसर आहे. ऑन स्विच जेव्हा आपण स्विच ऑन करतो तेव्हा हे ब्लूटूथ सेन्सर चालू होतं. आणि आपण हे मोबाईलमध्ये आर्डिओनो नाव आर्डिओनो ब्लूटूथ नावाचं एक सॉफ्टवेअर आहे. ते आपण म्हणजे ॲप आहे. ते आपण खोलल्यावर इथं S605 हे ब्लूटूथ कनेक्टेडचं नाव आहे. त्याला आपण पेअरिंग केल्यावर अशी प्रोसेस चालू होती. जेव्हा आपण S605 ला कनेक्ट होतो तेव्हा ते आपल्याला ते पासवर्ड विचारतो असं करायचं. आणि आपल्याला कोणत्या मोडमध्ये पाहिजे त्यासाठी आपण सध्यापुरता आपण कंट्रोल मोडमध्ये घेऊ. कारण की कंट्रोल मोडमध्ये आधीच प्रोसेस फॉरवर्ड बॅकवर्ड डाऊन हे आता डबल तिने आपल्याला ओके. आता ते आपल्याला सांगितलं तेव्हा आता हे डिवाइस असं चालू झालेलं आहे. हे बघा आता हे हा फायर फायटिंग रोबोट. जेव्हा आपण कमांड देतो त्याला फॉरवर्ड ही अशी चालू होती, बॅकवर्ड अशी चालू होती. म्हणजे जेव्हा आपण अशी कमांड देऊ तेव्हा ते असे डिवाइस जेव्हा आपण आता हे आपण स्टॉप केलेलं आहे. आता स्टॉप खोलल्यावर आपण त्याला डायरेक्शन दिलं त्या डायरेक्शनने तो आर्डिओनो हे चालतं. म्हणजे हे सिस्टीम पूर्ण रिमोट कंट्रोल आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या ठिकाणी आग हे झाली आपण दुसरीकडे बसून सुद्धा याला कंट्रोल करू शकतो. स्टॉप म्हणलं हे स्टॉप बिल होतं. आणि दुसरीकडे प्लेसवर म्हणजे आग कुठं लागेल असली तर आपण दुसरीकडे बसून सुद्धा त्याला ह्या फायर फायटिंग रोबोट थ्रू कंट्रोल करू शकतो. जेव्हा आग लागेल असेल तेव्हा ते चेंज करते. समजून घ्या आता हे स्टॉप केलेले आहे. त्याची राईट कसं आहे सर. जेव्हा या सेन्सरला आग सेन्स होती म्हणजे जेव्हा या सेन्सरने आग सेन्स होते तेव्हा ते मोटरला पाठवतो. आणि ते आर्डिओनो बोट आणि नोझल पाणी डायरेक्ट आगीवर मारतं आणि आग विजेते. म्हणजे हे डायरेक्ट पूर्ण ही होल सिस्टीम इज रिमोट कंट्रोल आहे. फॉर एक्झाम्पल तो जेव्हा ह्या वर्कपीसला आग सेन्स झाली लिमिट लोक ही आग सेन्स झाली सेन्सरला तेव्हा हे डायरेक्ट जेव्हा हे वरपीस डायरेक्ट पाणी मारत त्यावर काय आगी बस आज काय बाकी
इथून का कुठे ना आधी इकडे घे तिकडे घे सेंसर फक्त 20 सेंटीमीटर लोक सेंसर